साईनाथ, निलेश राणेंच्या आक्रमक पवित्र्यानंतर काही नगरसेवक आणि शिवसैनिकांवर गुन्हे दाखल झालेत. काय अधिकची माहिती द्याल? निश्चित चिन्मय, खरं तर शुक्रवारी मोदी सरकारची संकल्प रथयात्रा ही कुडाळ शहरामध्ये दाखल झाली आणि ही रथयात्रा कुडाळ शहरात दाखल झाल्यानंतर महाविकास आघाडीचे काही नगरसेवक आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे काही शिवसैनिक हे त्या ठिकाणी जमलेत. एकूणच मोदी सरकार या नावाला विरोध करत त्या ठिकाणी शुक्रवारी सायंकाळच्या दरम्यान हा दोन्ही नगरसेवकांमध्ये राडा झाल्याचं चित्र खरं तर शुक्रवारी समोर आलेलं होतं. आणि या राड्यानंतर निलेश राणे हे कुडाळ पोलीस स्टेशनमध्ये ठाण मांडून बसले होते. जोपर्यंत संबंधित नगरसेवकांवरती आणि काही शिवसैनिकांवरती गुन्हे दाखल होत नाहीत तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशन सोडणार नाही, अशा पद्धतीची आक्रमक भूमिका जी होती ती निलेश राणेने घेतली होती. आणि निलेश राणेंच्या या आक्रमक भूमिकेनंतर महाविकास आघाडीच्या 5 नगरसेवकांसहित इतर 10 ते 12 जणांवर कुडाळ पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. चिन्मय, खरं तर कुडाळ नगर पंचायतीच्या पटांगणावर शासनाच्या वतीनं शुक्रवारी दुपारी 3 ते 3:30 वाजण्याच्या सुमारास संकल्प यात्रा ही जी आहे ती दाखल झालेली होती. आणि ही संकल्प यात्रा दाखल झाल्यानंतर मोदी सरकार या नावास आक्षेप घेत कुडाळ नगर पंचायतीचे उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे उपनगराध्यक्ष किरण शिंदे, मंदार शिरसाट, उदय मांजरेकर, सचिन काळप, संतोष शिरसाट या महाविकास आघाडीतील नगरसेवकांसह इतर 10 ते 12 लोकांनी जमाव करून घोषणाबाजी केली. तसंच कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यास फिर्यादी म्हणजे पोलीस स्टेशन माहितीनुसार या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यास संबंधित जे फिर्यादी आहेत व शासकीय यंत्रणेत अटकाव केल्याप्रकरणी कुडाळ पोलीस ठाण्यात या सर्वांवरती भारतीय दंडविधान कलम 143, 149, 186 आणि 506 या कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. याबाबतची तक्रार कुडाळ नगर पंचायतीचे मुख्याधिकारी अरविंद नातू यांनी कुडाळ पोलिसात दिल्यानंतर शुक्रवारी रात्री उशिरा या सर्वांवरती गुन्हे दाखल करण्यात आले. खरं तर निलेश राणेंच्या आक्रमक पवित्र्यानंतर हे सर्व गुन्हे दाखल करण्यात आले. त्यामुळे एकूणच या संपूर्ण देखील कुठंतरी आता राजकीय वळण लागण्याची शक्यता नाकारता येणार नाही. चिन्मय, धन्यवाद साईनाथ, आपण दिलेल्या माहितीबद्दल. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.